नमस्कार, मी छाया तुमचे स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये। आज आपण बनवणार आहोत भरलेली भेंडी। भरलेली भेंडी बनवायला अगदी सोपे आहे व खायलाही छान लागते। तर चला बनवूया भरलेली भेंडी। भरलेली भेंडी बनवण्यासाठी आपण अगोदर भाजलेलं खोबरं, तुम्ही पाहू शकता असं खोबरं भाजून घ्यायचं आणि शेंगदाणे असे रोस्टेड भाजून घ्यायचे, असे त्याची साल जेणेकरून इझी निघून जाईल। तुम्ही पाहू शकता या प्रकारे आपण शेंगदाणे आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे। आता ते वाटून घेऊया। आपण इथं लसूण आणि थोडंसं अद्रक ही वाटून घेऊया, याच्यामध्ये टाकून छानपैकी बारीक करून घेऊया। आपण पाहू शकतो हे आपलं छानपैकी वाटून झालेलं आहे। आता आपण हे काढून घेऊया। असं आता याच्यामध्ये आपण कांदा लसूण मसाला 2 चमचे घालून घेणार आहोत। काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा घालून घेणार आहोत। हळद, थोडासा गरम मसाला, धने आणि जिरा पावडर, कोथिंबीर, मीठ चवीपुरतं, आता आपण छानपैकी मिक्स करून घेऊया। तुम्ही पाहू शकता इथं आपल्या वाटणाला असं तेल सुटलेलं आहे। या प्रकारे मी भेंडी स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे। हा मसाला भेंडींमध्ये भरून घेऊया। छानपैकी असा भेंडीमध्ये भरून घ्यायचा, व्यवस्थित अगदी दाबून भरायचा, जेणेकरून आपली भेंडीमध्ये मसाला व्यवस्थित बसला जाईल। पाहू शकता व्यवस्थित भेंडीमध्ये मसाला भरून घ्यायचा, जेणेकरून आपली भेंडी छान लागेल। या प्रकारे आपली पूर्ण भेंडी भरून झालेली आहे। तुम्ही पाहू शकता हा मसाला उरलेला आहे। आता आपण भेंडी फ्राय करण्यासाठी कढईत टाकून घेऊया। मी ते कढई तापत ठेवून त्याच्यात तेल घालून घेतलेले आहे। तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये जिरं आणि मोहरी याचा तडका देणार आहोत। जिरं, मोहरी आणि जिरे छानपैकी तडतडून द्यायचे। जिरं आणि मोहरी छानपैकी तडतडले की आपल्या भाजीला छान टेस्ट येते, त्याच्यामुळे जिरं आणि मोहरी व्यवस्थित तडतडून द्यायची। भेंडी जिरं आणि मोहरी टाकून झाल्यानंतर आता आपण थोडीशी हळद घालून घेऊ याच्यामध्ये। छानपैकी मिक्स करून घेऊया। आता आपण याच्यामध्ये आपली भेंडी हे करूया, फ्राय करून घ्यायला ठेवूया, टाकूया। तुम्ही पाहू शकता इथे आपण भेंडी व्यवस्थित तेलामध्ये ठेवून घेतलेली आहे, जेणेकरून त्यातील मसाला बाहेर निघावा नाही म्हणून। तुम्ही पाहू शकता इथे 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित वाफ देऊन घेणार आहोत आपण भेंडीला। 2 ते 3 मिनिटं झालेले आहे। आता आपण आपली भेंडीची भाजी पाहूया। तुम्ही पाहू शकता आता ही मिक्स करून घ्यायची हलक्या हाताने। आता आपला राहिलेला मसाला घालून घेऊया याच्यामध्ये। छानपैकी पुन्हा एकदा हलक्या हाताने मिक्स करून घेऊया।
पुन्हा एकदा 4 ते 5 मिनिटं झाकून ठेवून वाफ देऊन घेऊया याला. आता आपण बघूया भाजी झाली टाकली. तुम्ही पाहू शकता आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता इथे छानपैकी आपली भाजी तयार झालेली आहे भेंडीची. आपला मसाला ही छानपैकी स्टफिंग झालेला आहे. पाहू शकता मसाला बाहेर निघालेला नाही आपला. छानपैकी अशी तयार झालेली आहे आपली भरलेली भेंडी. तुम्हाला जर माझी भरलेली भेंडीची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही कोणत्या प्रकारे भरलेली भेंडीची भाजी बनवता ते मला कमेंट्सद्वारे सांगा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.